जलसंपदा विभागानेच आपली भूमिका जाहीर करावी, कारण जलसंपदा विभाग एवढं काहीच बोलत नाही. जर जळली आणि पुन्हा पाणी सोडलं असं होऊन लोकांच्या पुढे प्रश्न निर्माण होऊ नये अशी आमची विनंती आहे. अशाच पद्धतीनं काय यांच्या एकमेकावर कुरघोड्या जर सुरू राहिल्या त्यांचं एक हायकोर्टामध्ये जनहित याचिका प्रलंबित आहे. कोणपण उपयोग काय पण स्टेटमेंट देईल मला किंवा काय तरी करून बसेल आणि शेतकऱ्याला वर आणले होईल तर शेतकऱ्यांच्यासाठी गरज पडली तर जनहित याचिका दाखल करून नियमित आवर्तनं जी आहेत त्या पद्धतीने नियमित आवर्तनं होऊन शेतकऱ्यांना उपलब्ध पाणी व्यवस्थितपणाने मिळावं त्यासाठी आम्ही हायकोर्टामध्ये गरज पडली तर आम्ही जाणार आहे. आपलं विटा देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राइम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. मग निश्चिंत रहा, गुणवत्ता, ससोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मैनी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एसटी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप विटा. सध्या कोयना धरणातून पाणी सोडण्यावरून सांगली जिल्ह्यामध्ये थोडा विवाद सुरू आहे. काय जणांच्या प्रतिक्रिया त्यावर येतील, त्यावर राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका मांडण्यासाठी आज आपण या ठिकाणी जमले. आमचे मतदारसंघाचे अध्यक्ष सुशांत देवकर, किसन भाऊ जानकर अध्यक्ष, शहराचे अध्यक्ष विशाल पाटील, महेश फडतरे, मनोहर चव्हाण, गणेश कदम, आमचे युतीचे अध्यक्ष भूमी कदम, संदीप मुळे. भूमिका त्या मागची असे की कोयना धरणातून सध्या पाणी सोडण्यावरून एक आपल्याकडे विवाद सुरू आहे. या जिल्ह्याची पार्श्वभूमी अशी आहे की स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये सांगली आणि सातारा हे दोन्ही एकच जिल्हे होते. आताचा सातारा, आताच्या सांगली जिल्ह्यातला वाळवा, खानापूर म्हणजे खानापूर, कडेगाव, तासगाव, पोलूस आणि शिराळा हे तालुके सातारा जिल्ह्यामध्ये होते. आणि त्या सातारा जिल्ह्याचे 1941 सालापासून सतत 10-11 वर्ष बाळासाहेब देसाई अध्यक्ष होते. बाळासाहेब देसाईंचा या जिल्ह्यातल्या, या सातारा जुन्या सातारा जिल्ह्यातल्या अनेक गावाशी ऋणानुबंध होता. त्यांच्या विकास कामाच्या अनेक पाऊल पुन्हा या जिल्ह्यामध्ये अजूनही अस्तित्वात आहेत. 1949 साली दोन जिल्हे झाले, त्यावेळी उत्तर सातारा लोकल बोर्डाचे अध्यक्ष बाळासाहेब देसाई आणि दक्षिण सातारा लोकल बोर्डाचे अध्यक्ष एस डी पाटील साहेब झाले. एस डी पाटील साहेबांनी त्यांच्या अंतर्यामी या आत्मचरित्रामध्ये आठवण सांगितलेली आहे की दोन भावांच्या वाटणीप्रमाणे टेबल, खुर्ची, कागदपत्र, प्रत्येक गोष्ट अशी आम्ही दोघांनी मिळून वाटून घेतली आणि शेवटी बाळासाहेब देसाई एस डी पाटलांना म्हणाले, ते दोघं वर्गमित्र होते कोल्हापूरला राजाराम कॉलेजमध्ये, एस डी तुला अजून काय पाहिजे म्हणाले. एस डी पाटील म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांचं एक अश्वारूढ तैलचित्र आहे, तेवढं साहेब मला द्या. त्या अंतर्यामीमध्ये म्हणते की बाळासाहेबांच्या मनाचं मोठेपणा मला दिसून आला आणि त्यांनी मला ते दिलं. म्हणजे असा दोन भावासारखा असणारा सांगली आणि सातारा जिल्हा आणि
त्याचं नेतृत्व करणारे बाळासाहेब देसाई यांचे नातू शंभूराव देसाई या विवादामध्ये कुठेतरी दिसते. आज आम्हाला त्यांच्यावर काही भाष्य करायचं नाही. विवादामध्ये दिसते ही गोष्ट काही उचित होत नाही. शंभूराव देसाईने स्वतः बाळासाहेब देसाईंच्या सारखी या सांगली जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या बाबत भूमिका घ्यावी असं आमचं यामध्ये आवर्जून आम्हाला नमूद करायचं आहे. दुसरी गोष्ट पाण्याचा प्रश्न. पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये महत्वाचा निर्णय 1984 साली कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांच्या आग्रहानं म्हणा किंवा यांच्या नेतृत्वानं खाली वसंतराव दादांनी साकारी योजनेची सुरुवात केली आणि त्याला पहिली प्रशासकीय मान्यता 26/4/1984 ला दिली आणि साकारी योजनेची सुरुवात झाली. प्रत्येक योजनेसाठी पाणी द्यायचं झाल्यानंतर त्या कृष्णा खोऱ्यामध्ये म्हणजे कृष्णा नदीच्या उगमापासून शेवटापर्यंत जाणं हे सगळं आणि त्याला मिळणाऱ्या उपनद्याचं म्हणून कृष्णा खोरे होत. त्याच्या पाणी वाटपाचे काय निकष ठरलेले आहेत आणि त्या सगळ्याचा अभ्यास करून कोणत्या योजनेसाठी किती पाणी द्यायचं याचा निर्णय प्रशासकीय पातळीवर पहिल्यांदा होतो आणि त्याला केंद्रीय जल आयोगापर्यंतच्या मान्यता घेतल्या जातात. त्याप्रमाणे ताकारी योजनेसाठी कोयना धरणातून 19.21 TMC पाणी आणि कृष्णा नदीतून 7.44 TMC पाणी हे पाण्याच्या नियोजित पाणी वापरासंबंधात निर्णय झाला. त्याच्यातलं 9.29 TMC पाणी हे ताकारी योजनेसाठी आणि 17.36 TMC पाणी हे म्हैसाळ योजनेसाठी वापरायचं होतं आणि ह्या पद्धतीनं निर्णय होऊन ताकारी योजनेच्या ह्या सगळ्या प्रस्तावाला केंद्रीय जल आयोगाच्या तांत्रिक सल्लागार समितीनं 9 जुलै 2009 मान्यता देण्यात दिलेली आहे. त्यामुळं हे ताकारीचं वाटप झालं. ताकारीमध्ये साधारण त्यावेळेचा खानापूर म्हणजे आताचा कडेगाव खानापूर आणि तासगाव या तीन तालुक्यातल्या आणि पलुची काही गावं होती म्हणा त्या गावांचा समावेश होता. उर्वरित जो भाग राहिलेला होता त्या संदर्भामध्ये मागणी होती आणि त्याचा निर्णय 19/2/1996 टेंबू योजना म्हणून जे आहे त्या टेंबू योजनेला प्रशासकीय मान्यता मिळाली 19/2/1996. त्याच्यामध्ये 22.13 TMC पाणी टेंबू योजनेला द्यायचं होतं. त्याच्यातलं कोयना धरणातून 17.46 TMC वाघ धरणातून 1.03 TMC तारळी धरणातून 1.67 TMC आणि पावसाळ्यात पुराचं वाहून जाणार 0.97 TMC असं 22.13 TMC पाणी द्यायचं होत. या प्रस्तावाला 14/3/2011 केंद्रीय जल आयोगाच्या तांत्रिक सल्लागार समितीनं मान्यता दिली. त्यामुळे या दोन्ही योजनांचा शासनानं प्रस्ताव केला, पाणी वाटपाचं नियोजन झालं आणि त्याला महाराष्ट्र शासनाच्या सगळ्या अधिक केंद्रीय जल आयोगाच्या तांत्रिक सल्लागार समितीच्या सर्व मान्यता मिळालेल्या आहेत. त्यामुळे हे वाटप पाण्याचं अंतिम झालेलं आहे. आता त्यानुसार साधारण ताकारीचं लाभ क्षेत्र 68,108 ताकारी म्हैसाळच आणि टेंबूचं लाभ क्षेत्र 80,472 हेक्टर 82,816,2 लाख एकर ह्याच्या खालचं आणि त्याच साधारण 1.5 लाख या दरम्यान असं लाभ क्षेत्र निश्चित राहिलेलं होतं. बऱ्याच दिवस ह्या सगळ्या योजना व्यवस्थित सुरू होत्या. जयंत पाटील साहेब 2019-22 पर्यंत जलसंपदा मंत्री होते आणि अत्यंत व्यवस्थितपणानं टेंबू ताकारी म्हैसाळ आणि अन्य सगळ्या योजनांचा अभ्यासपूर्वक वापर होत होता. पुराच्या परिस्थितीचं योग्य नियंत्रण दुष्काळामध्ये
काढून घेणे, पाणी त्याचं बिल, वीज बिल दुष्काळ निधीतून भरणे वगैरे चांगले निर्णय त्या काळात झाले आणि ह्या सगळ्या योजनांची आवर्तन व्यवस्थित सुरू होती. दुर्दैवानं सरकार गेलं, जयंत पाटील साहेबांच्याकडे ते खत राहिलेलं नाही आता आणि त्यामुळे आता आपल्याकडे अशी परिस्थिती नव्यानं अशी निर्माण झालेली आहे की ह्या कोयना धरणामध्ये एकूण क्षमता त्याची साधारण 105 PMC, ते धरण शेवट 95 PMC पर्यंत भरलं, त्यामुळे 10 TMC पाणी कमी उपलब्ध झालं असं साधारण पावसाच्या आकडेवारीवरून दिसून येते. आता ते 95 TMC पाणी भरल्यानंतर मग ते पाणी पुरवण करणार पुरवलं अशा पद्धतीचा काही लोकांचा दावा होता आणि त्यामुळे मग पाणी सोडण्यामध्ये अडथळे निर्माण व्हायला लागले. वास्तविक 10 TMC पाणी जरी कमी आलं तरी जे नियोजित पाण्याचा वापर आहे तो पाण्याचा वापर करायला कोणतीही अडचण येत नव्हती. पूर्वी यापूर्वी 2-3 वेळा 5 वेळा एकूण धरण भरलं नव्हतं आणि त्यावेळी सुद्धा व्यवस्थित पाणी सोडायची प्रक्रिया झालेली होती. त्यामुळं एक काल्पनिक प्रश्न तयार झाला की आता 10 TMC पाणी कमी आहे, मग आपण पाणी नाही पाणी जर सोडलं तर मग पुन्हा शेवटच्या टप्प्यामध्ये पाण्याचं काय होईल. कारण शेवटच्या टप्प्यामध्ये पाणी येत असताना अगदी शेवट